आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी गेले 7 दिवस उपोषण छेडत असलेले मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी आणि समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी कणकवलीत काल छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी समाज एकवटलेला होता. पाहूयात. शिवाजी महाराज की मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे ते अधिक तीव्र करण्यासाठी आपण या ज्योतीने आज सुरुवात करत आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण महाराज की जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. रेडी. आज आपल्या मराठा बांधवांकडून कॅन्डल मार्च काढण्यात काय भूमिका आहे? आज महाराष्ट्रात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत. मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांनी सध्या आत्महत्या केलेल्या आहेत. त्या मराठा अनेक तरुणांसाठी श्रद्धांजली म्हणून आज आम्ही हा कॅन्डल मार्च केलेला आहे. या ठिकाणी कोकांसादवरती यांचा प्रतिकात्मक पुतळा देखील दहन करण्यात आला आहे. त्याबद्दल काय? आता त्याबद्दल काय सांगणार मी, ही समाजातली प्रतिक्रिया होती. आमचा समाज आजपर्यंत शांततेत सगळे मोर्चा झालेले आहेत. अजूनही कोकणातील तरुण मराठा हा शांत आहे, पण असं कोणतरी काहीतरी करतं आणि भडकवून घालतं, त्याची छोटीशी प्रतिक्रिया होती. संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाज आक्रमक झालेला असताना तळ कोकणात मात्र मराठा समाज हे आक्रमक होताना दिसत नाही. आक्रमक होऊन जर आरक्षण मिळत असेल तर आमची एका पायावर तयारी आहे, पण ते होत नाही. जरांगे पाटलांनी सुद्धा आता सर्वांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. कुठेतरी शांततेत चाललेला हा मोर्चा ते दुसऱ्या वळणावर जाऊ नये यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत. आणि आमचे पण अनेक मराठा तरुणांना जे आक्रमक झालेले आहेत त्यांना विनंती आहे की या मोर्चाला गालबोट लागेल असं काही करू नये. या मोर्चाची पुढची दिशा कशी? पुढची दिशा आता 1-2 दिवसात मनोज जरांगे पाटील पुढची दिशा जाहीर करतील. त्यानंतर आम्ही आमचं नियोजन आता कालच्या 28 ऑक्टोबरला दोडामार्ग वगैरे त्या साईडला कार रॅली झाली. त्यानंतर 29 तारीखला कुडाळ मालवण मतदारसंघात झाली. 5 तारीखला कणकवली तालुक्यातून सकाळी 9:30 वाजता शिवाजी महाराज चौकातूनच रॅलीला सुरुवात होईल. ती पहिली कनेडीला जाईल. कनेडीला कॉर्नर सभा होईल. त्यानंतर ती रॅली तिथून हरकुळ मार्गे वैभववाडीला जाईल. वैभववाडीला रॅली झाली की तिथून ती फोंड्याला जाईल. फोंड्यावरून वैभववाडीला जाईल.
वैभववाडीवरून तरळा, तरळावरून नांदगाव, नांदगाववरून शिरगाव, शिरगाववरून लास्ट देवगड आहे, ते त्यांनी सांगितलं. याच मराठा इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा समाजाला त्याला पाठिंबा आहे का, त्यांची भूमिका काय? तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे राणेसाहेबांचा, पण सकल मराठा समाज आता जो आमचा पाठिंबा आहे जरांगे पाटलाला, तो सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि ते शासनाला सोपं आहे करण्यासाठी, याच्यासाठी हा आमचा पाठिंबा आहे. तर तुम्ही राणेंच्या भूमिकेशी सहमत आहात का? नाही. आणि तसं नितेश राणेंनी लगेच सांगितलं की ज्यांना घ्यायचं आहे ते घेऊ शकतं. आमचा कोणी असं म्हणत नाही की 96 कोळी 92 कोळी जो काय प्रकार आहे, ज्यांना घ्यायचं नसेल, ज्यांना गरज नाही आहे, त्यांनी घेऊ नये. आता तो मनोज जरांगे पाटलांचा लढा आहे, तो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.